पेपाव समझ आता है बघा आता या असं प्रत्येकाचं चालतं बरं का मित्रांनो, जे मेंढपाळ समाज आहे आपलं हे पर आमचंच नाही असं प्रत्येकाचं चाललं चालतंय म्हणतो मी दाखवतोय। आज हजारो लोकांचा अशी तर असेल जेवढं आमचं मेंढपाळ बांधव येतं ना प्रत्येकाचे असं शेताच्या कुठंतरी शेतामध्ये बसलेले असलेले बिराडं पाऊस झाल्याच्या नंतर त्यांना अशी मेंढरा निभरा कुठंतरी काढायला लागतात। आता हे मित्रांनो तुम्हाला खरं खुरं धनगरी जीवन दाखवतोय। धनगर जीवन हे असं असतं मित्रांनो, पाण्यात पावसात थंडीत वाऱ्यात उन्हात बघा मित्रांनो आता पाऊस चालू झालाय आणि आमचं स्वयंपाक चाललं आहे बघा। तर असंच आता महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय ना प्रत्येक मेंढपाळ बांधवाचं असंच हाल असतील मित्रांनो, काय सांगायचे बघितलं का आता हे बघा आता ह्या भाकरी या भर पावसामध्ये ह्या भाकरी चालली त्या आमच्या बघितल्या बघितल्या का भाकरी मोरण वाज पाल द्याय लागेल नाही जोरात पाऊस लागला का आता लय चुकलो होणार ह्याच्यात मेंढर अखी भिजली म्हणायचं काय आता मेंढराची बनले तारा वावरात मेंढरा आता राहणार या वावरामध्ये बघा बघा भिजल बघावच ते जरा मोरणं पाल दिल्यावर बरं पडेल ना दाख सगळं भिजून जाणार सरपण बिरपण सरपंच भिजले जातील बाकीचं झाले कालवा बिरवण भात बीत झाल्यावर बाक राहिले होत्या पाऊस सकाळून हळू थोडा येत होता तर आता थोडं थोडं वाढत चाललाय पाऊस। हे बघा आम्हाला हे शेतकरी इकडं बघाय आल्या तिथे कसं काय चाललं तुम्ही भिजला का कसं काय झालंय ती हे शेतकरी बघाय आल्या तिकडं पाल आमचं बघा तर एवढं पाल दिलं बघा इथं असं पाल दिलं शेतकऱ्याला किती काळजी इकडल्या बघा आता आमचं पाल बघायसाठी आल्यात भिजला का कसं काय झालं ते हां त्यांना काळजी पडली आमची काय सांगायची आता जरा टाईट झाली अवघड येऊ एकदाची मेली त्यांना चिंता नाही हा ना बघा त्यांना किती काळजी आहे आमच्यासाठी एवढं नाव आले तू साइडला जाईल ना
कंज त्याला उठवायचं तरी कुठं असेल ना हे कोकणी शेतकरी आहेत आपल्या इकडचं गिरवले गावचं इथं लोकांचं फोन इतर कसं काय चाललंय तुमच्यासोबत काय आता आमचं काय आहे कायमचं आहे तसंच चालायचं लोक फोन करतात इथली गावात वाढायच लागला पाऊस भरतो मी पडा उबाळ चिखोल्ले व्हायला लागला ना वावर नांगरलेला आहे ना त्यामुळं ह्या जास्त चिखल होणार आपला वांजा वावर असताना तर फर जाणार असता ना बघा पावसामध्ये जरा चेह केलाय जरा काय जरा गार लागते जरा चेह पेलो थोडं असं बरं वाटत जरा पाणी आलंय आता भरले पाऊस आले असणारच पाणी हे बघा मित्रांनो पाऊस लय त्या वावरात तिकडं चिखोल झाल्यामुळं बिराड इकडं आणली कारण संध्याकाळी तिथं मेंढरं बसताच नसतं आलं कारण त्या वावरात लय पाणी झालं आणि मग आम्ही मेंढरं आणली पुढं आणि काय बिराडा घेऊन आले ते आणि उभ्या पावसात जशी बिराड त्यांनी लादली तिथनं आणि आता इथं घेऊन आलं तर इथं तरी बघा इथं पण लय मस्त पाऊस पडतोय मायदळा इथं पण तर काय करणं जरा निभराट इथं मेंढराच्या ना खेरावाजे मेंढरं उभी राहतील चांगली त्यात लय गाळ झाला का उभ्या पावसामध्ये त्यांनी बिराडा लादली आणि घेऊन आलं ते बिराडा आता काय असेच पावसामध्ये मेंढपाळांचं हाल होतो आता असल्या पावसामध्ये बिराडा पाडा जेव्हा बारक पोरग सागर घेतलाय कडला काय सांगायचं जेव्हा ते बिराड उभे पाऊस कशी काय लादली बिराड तुम्ही आता बघा या पावसाचं बिराड पाडायची आता हे गडी ठोला होता आम्ही बिराडाव म्हणलं ह्यो जरा बिराड लादतो ना गडी पटापटा त्या मध्येसाठी हा गडी ठेवला होता आणि मी म्हणलं पण लय थंडावले राव या अवकाळी पाऊस काय चाललाय आता या पावसाचं बिराड पाडायची ते आता पावसातच त्यांनी तिथून उचतून आणली काय झालं सकाळी पाऊस येईल असा अंदाजच वाटलं नाही आंधी आंधी कमी होता सकाळ सकाळी नंतर वाढला मग म्हणलं की उघडलं वाटतं पाऊस आणि मग नंतरचा नंतर 12-1 पुढं लयच पाऊस लागला आणि मग मेंढरं आणली आम्ही 12 हलून आणि मग असं म्हणले की आईला संध्याकाळी येतं मिठ्यात गाठतीला म्हणून मग बिराडच घेऊन जाऊ तर मग हे काय मग त्यांनी उभ्या पावसात बिराडा लादून आणली आणि आज प्रत्येक मेंढपाळांचं असंच चालणार आहे जे बाहेर गावी येतं ना ते प्रत्येकाच्या असे शेतामध्ये कुठंतरी मेंढरं बसाय असणार
आणि मग प्रत्येकाला अशी बाहेर काढायला लागणार कुठंतरी मान्यपराच्या ठिकाणी, कारण चिखल्यामध्ये मेंढरा लंगडी पण होत्यात चिखल्या होत्यात मेंढराला, आणि मेंढराला बसता येत नाही किंवा म्हणजे चिखल्यामध्ये लय त्रास होतो, त्यामुळं अशा कुठंतरी निपळाच्या ठिकाणी काढायच्या. अरे काय निपळाच्या ठिकाणी तर काढलं ते आता बिराड काय सगळं खाली पाणी जे सगळं पाणी जे इथंच बाडा बिराड आहे तर चांगला एवढा बरा जागा आहे. सध्याकाळ तिथं मेंढरात नेत नसते अरे आम्हाला, कारण सगळं लय तिथं बागायतात बसलो होतो आम्ही, ते मळ्याजवळ ते शेतकऱ्याला मळा करायचा होता मळ्याजवळ वावर होतं म्हणून त्यांनी तिथं बसवाय नेली होती. नाही मग आम्हाला पाऊस आधी माहिती असतं आम्ही तिथं बसायच गेलो नसतो, ते बरेच दिवस शेतकऱ्याची ऑर्डर होती मग बसा गेलो तिथं, आणि एकच रात झाली त्या शेतकरी वावरामध्ये आणि लगेच पावसाने सुरुवात केली, काय आमची राहता झाली तिथे सगळी. आता बघा सगळं सामान आहे आमचं, आता सगळं बहुतेक सामान भिजलं म्हणायचं. पावसाचा उघडाच मागणार आहे कोकणामध्ये, काय वारच नाही अजिबात नुसतं एकदम सुमधुम झालं, त्यामुळं पाऊस सारखाच सततच पाऊस पडतोय, लय पाऊस पडला बघा. आता हे उभ्या पावसामध्ये आता हे बघा आता हे असं प्रत्येकाचं चालतं बरं का मित्रांनो, जे मेंढपाळ समाज आहे आपलं हे पर आमचंच नाही असं प्रत्येकाचं चाललं चालतंय म्हणून तुम्हाला मी दाखवतोय. आज हजारो लोकांचा अशी तर असेल जेवढं आमचं मेंढपाळ बांधव येतं ना, प्रत्येकाचे असं शेतकऱ्याच्या कुठंतरी शेतामध्ये बसलेले असलेले बिराड, आणि पाऊस झाल्याच्या नंतर त्यांना अशी मेंढरं निभरा कुठंतरी काढायला लागतात, कारण मेंढरं चिखल्यामध्ये जर ठेवली तर मेंढरं लंगडी पण होतात मेंढरं आजारी पडतात, त्यामुळं निभरावच काढायला लागतात. तशी आज आम्हाला पण निभराव काढायची बारी आली. मेंढरं पण उभी राहून दाखवा मेंढरं पण हालून गेली, आणि काय पाणी पण वाहतंय हो बैल पाणी पण वाहतंय. काय लेज राहता होई काय सांगायचे बघा. आता आता हे मित्रांनो तुम्हाला खरं खुरं धनगर जीवन दाखवतोय, धनगर जीवन हे असं असतं मित्रांनो, पाण्यात पावसात थंडीत वाऱ्यात उन्हात हे अशी आमची अवस्था बघितली का. आता हे त्यात गुणीमध्ये दाणं आहेत तर ते दाणं भिजतील म्हणून ते पाल घेतलं वर बघितलं का. हे बघा आता पाडलं आता एक दोन गोड्याचं पडेल गोड्याचं राहिले पाडायचं अजून हे असं मित्रांनो दिवस काढायचे लागतात मेंढरावाल्यांना. हे बघा आता हे गोडा पाहलात ना त्या गाड्याने बाहेर काढला. पाऊसमध्ये चालूच आहे पाऊस काय बंद नाही मित्रांनो, हे काय पाऊस चालूच आहे लय पाऊस पडतो इकडं. मी एंड्रे बन आता खाली हालून गेली बराच टाईम झाला. आम्ही एक पाहुणा आहे पाहुणा ना आम्ही दोघांनी मेंढरं आणली आणि हत्तीकाने बिराड आणलं तिथनं लादायला, पण त्यांना लय तारात झाला चिखला जावावर गुढी लय रावायची वाटतं, आणि मग बळबळ गुढी बाहेर काढली त्यांनी त्या चिखलातनं कोंबड्या परत गाव आता कोंबड्या गाराडल्या दोन पिलं पण राहिली वाटतं. हे बघा आता इथं मातुळी खाली ठेवली आणि आता हे बिराड या पाला खाली टाकलं होतं, आणि आता ते बिजर म्हणून वर पाल टाकलं होतं तर आता त्यातलं थोडं थोडं सामान घेऊन ह्याच्या ठेवायचं माचुळी. हे बघा असं बैल ते सामान ह्याच्यावर टाकायचं का हे गुणी आहे दाण्याचे आमच्या सामान सगळं हे कडून तर सगळं पाणी आहे करा मित्रांनो बघा.
बैला असं पाणी आहे कडं नी मागं पुढं सगळं पाणी आहे बघा बघितला पाऊस किती झाला आहे आणि चालले बघा ते बिराट दोघीचं लावायचं कोंबड्या म्हणजे भिजल्या हो बैल का हे असं मित्रांनो धनगर समाजाचं पावसामध्ये लय हाल होते बाय बिया सगळे भिजले हो भिजून गेले भिजून चिम झाले आता तिथल्या सारखं इथं पण पाल द्यायला लागलं इथं जरा खाली खडी असल्यामुळे जरा इथं बरं आहे हे काय बिराड मोहरं बंद पाणी आहे बैल मोहरं पण पाणी महाग पण पाणी थोडा एवढा जागा जरा थोडासा उच नि बराटे जागा खडी इथं आणि इकडं मोहरं मेंढर उभी राहते ना म्हणून ते शुभाव इथं वाडा आणलाय आम्ही इकडे पाणी काढून देतो तिथं जरा काय दबाड वाहील म्हणून पाणी देतो काढून तिथलं पाणी खाली वाहील वय सगळं आमचं बिराडी आता बरं सगळ्यातलं भिजलं काय काय हाय कोरडं काय आता तिथल्या सारखं इथं पण पाल द्यायला लागला आम्हाला त्या तिकडे पाणी काढून देतो तिकडे ते बिराड लादल्यानंतर ही वर पाला टाकायचे असतात मग बिराड भिजत नाही पण बिराड लादताना आणि बिराड उतरवताना भिजतं जास्त गोड्या घातल्यावर नाही एवढं भिजत कारण कडकडं भिजतं बिराड पर उतरवताना लादताना कारण आपल्याला असं टाकायचं असतं ना मोकळ्याने हे बघा मित्रांनो आता इथं पाडल्या बिराडानं दिलाय आता कागद बिराडाला आणि हे बघा हे आमच्या सगळं मानवर पाहुणं होतं यांनी मदत लय केली हे म्हणलं की तिथं वाडा नका ढोल चिखलामध्ये संध्याकाळी मिंड्याला तिथं काय बसता येणार नाही आणि ह्यांच्यामुळं आम्हाला इकडं वाडा आणायला भेटला आणि अजून किती पाऊस होतो किती नाही म्हणले पाऊस दोन तीन दिवस बरे म्हणून बघा हे पाहुणे लय मदत केली आम्ही दोघं मेंढरा राहिलो आणि बायांनी ना किसनरावने बिराड आणलं बघितलं का आता हे पाल दिलं ते बारकाकडे आता कपडे काढले तो पण भिजला होता बैल बारक्या सागरची कापडं काढली तो सगळ्यांनी जरा मदत केली पाहुण्यांनी काय सांगायचे पावसात नाही राडा नाही टाइम झाला मित्रांनो आता सागरला कापडं काढला रे तो पण आखा भिजला सगळा तिकडे तिकडं हे ठोकते आपल्या गस ठोकते कडकडनी ते आता पण पाऊस चालू जी कोंबडीन कुत्रीन घोडीन सगळे आज लय मोठे तारमळ झाली आता काय जागा तर खाली कोरडा नाहीत तर आता असं पाल बिल टाकून झोपायला संध्याकाळी आम्हाला